ओके, सफिशियंट, एकदम मस्त वाटते, परफेक्ट. त्यासोबत तिकडे बिर्याणी दिसते. नारळ असे एक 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 उचलून आणले, 14 आणले. पण मला महाग वाटतं हे गाजर. पण महाग आहे. म्हणजे जर तुमच्याकडे असेल तर. आणि हा मी न्यू घेतलेला आहे. तर इथे बघा आम्ही हे बाल्कनी चुला आहे ना. हो, बाल्कनी चुला आहे. आता हे शॉपिंग करायला आलो तर हे दिसलं आम्हाला व्यवस्थित. हे बघ हे कसं आहे. आणि मटेरियल काय ते बोलले हे त्यांनाच विचारूया आपण. त्यांनाच विचारूया आणि सर्व. फ्लावर पॉट्स पण आहे बघा. हा वेगळा कलरचा आहे बघ तुला बघ. भाई इसका क्या रेट है? वो 7,500 सर. ये हलका है क्या थोड़ा? नहीं, तो वजन है ना जरा. हाँ वो वजन का. आणि ह्याचा काय रेट बोलला? ये वाला ये क्या सेट का 22,000 का. काजल बस बसून बस जरा. बैठू क्या चलेगा? हाँ बैठो. कसं वाट वेताचे कसं वाटलं ते? चांगलं आहे. मस्त एक आहे. टिपिकल लुक देतोय ना. हा, एक असा ट्रेडिशनल एकदम 22,000-22,500 बोलला तो. हे हलके 7,500, सध्या 10,500 पर्यंत पण दाखवतो ये. आणि ही खुर्ची कशी पडेल? हे असं 4,500ला. बसायला. ही चांगली आहे का? आपल्याला ही बघायची होती बघ. ही बघा आम्ही. आणि ह्याची प्राईस 12,500. आपल्याला ही पाहिजे बघ. वो 2200 का है. 2200. ते छोटा स्टूल पर 2,200 आहे ना. वो बड़ा है ना. ये भी चाहिए ज़्यादा. ये भी चाहिए. अभी मतलब मजबूत है, ज़्यादा टिकना चाहिए. रेट ज़्यादा होता है चलेगा. वो इसमें नहीं, उसमें है ये भी वाला. इसमें उसमें ये वाले भी. हाँ उसमें ये भी वाला. लेके आओ ना ऊपर. लेके आओ. एक लेके आओ ना ऊपर. कसं वाटतंय? असे टिपिकल लुक चेंज करायला चांगले आहेत ना हे. त्यांना म्हणलं जरा हेवीवाला आणा तर हा Heavy हेवीवाला. वाला हे आहे. पकड काजल जरा. ये क्या होगा. इसमें हेवी वाला है. ये नहीं ये वाला. ये कितने में पड़ेगा? एक छः है. सिग्नल में मिलेगा. 4 छः रहेगा. 4 कितने में पड़ेगा? तो ये वाला 2500 और 25,000. 4 चेयर टेबल. आता त्याला रेट विचारले ना. हे बघा हे 4चे तो बोलला 25,000. कसं वाटतंय? जरा कम्फर्टेबल आहे. कम्फर्ट याची चांगली आहे जरा. पण लुक देतो गावातला आपल्या. गावाचा लुक. तुला बसून बघ हे वाले. पण रेट जास्त सांगतोय ना. रेट जरा जास्त वाटतंय. हां. तू आता हॅवीतला आणायला गेला बघ. तिकडे राहतात ते लोक हॅवीतले. हे बघ हे सर्व. आणि ह्याची सेटची प्राईस किती बोलला माहिती आहे काय? 22,000. बापरे. आम्ही पण शॉपिंग करतो. तुम्हाला पण आयडिया देतो ना असं. मी कसं वाटतं? रत्नागिरीत राहणारे जर बघत असेल ना ब्लॉग तर तुम्ही इथे या जरा एकदा. पण मला visit महाग करा. वाटतं हे गाजर. पण महाग आहे जरा. बार्गेनिंग झालं तर वेल्ला. मला वाटतं हे सर्व डबल प्राईस सांगतोय तो. ह्याच्यापेक्षा ही हेवी आहे ना थोडी. ये भी है. जरा झाड आहे ते. क्या रहा. ही जरा मजबूत आहे ह्याच्यापेक्षा. हा जरा लाकडी जरा पातळ आहे ह्याची. म्हणजे हाय व्यवस्थित. ही जरा जाड आहे. जैसे जाड. ये 4 कितने में पड़ेगा ये वाला? ये 22,000. ये 22,000. और ये वाला? 25,000. ये 22,000. ये 25, ये 22. 22. और वो उससे कम है ना. ये 20 का है. ये 20 वाले ना. 4 लेना पड़ेगा ना. 4. इसका 3 आता सब. 3 चेयर आएगा. इसमें 4 नहीं 3 है. इसमें 3 सेट है. 3 और इसमें 4 है. और वो 4 है. हाँ ये 4. और ये कितने का सेट बोले थे? ये सेट का 30,000 पड़ता है. 30. ये मजबूत वाला है थोड़ा. हाँ हा एक बघितला आणि काय बघितलं होतं आपण?
फॅन बघितलं. आणि हे वाला एक दोन आणि मोठा सिलेंडर एक. असं मच्छी बिच्छी आणण्यामध्ये ना आमचं पेट्रोल संपतं. फुल करा फुल. म्हणजे आपल्याला दिसतं की फक्त सामानच हवा करायला हवा. अशी आपल्याला कशी भूक लागते तशी गाडीला पेट्रोल लागते आणि हवा लागते. आता फुल करायला मला 400 रुपीज गेले 4 दिवसात. हे 4 दिवसाचे म्हणजे तरी पण आपलं ॲफोर्डेबल आहे. बाईक ॲफोर्डेबल आहे. आणि हेच आपण हे घेतलं असतं तर रिक्षा बापरे काय विचारू नका. 1000 दिवसाचे झाले असते. कुठे आलात? मच्छी मार्केट. एवढं नशिबात नाही झालेलं 4 दिवस. हे बघ, ही सुरमई आहे ना. हां द्या कापा. ही कापा. भरून जायचं सुनबाई आणा मग 4 दिवस काहीतरी जाशाल तर ऐकत नाही. आज मासे बघा, ह्यांच्याकडे सुके मासे आहे. आपले गेस्ट असतील तर ह्यांच्याकडे या. तुमचं नाव काय सांगितलं? आम्हाला बाबा काय म्हटलं तरी आम्हाला राग येत नाही. आमच्या कसला काय नाही. मी यांना काय म्हणलो तुम्हाला काकी म्हणू मावशी म्हणू का काय म्हणू? काय नाही, मावशी म्हण काकी म्हण. हां पण एक रिक्वेस्ट काय की कोणाला आजी म्हणू नका. आजी म्हणलेलं ना बाबा आवडणार नाही. माझ्या नवऱ्याच्या वयाची आजी म्हणतात तर काय बोलायचं. नाही बरोबर ना. आजी नाही म्हणलं पाहिजे ना. असं कसं नाही आवडत. काय जातं पाहुणे जातं काय होय. हे बघा इकडे आता हे सुरमई कटिंग होते आमची. करा. तो 1 मिनिट थांबा. घे हातात घे. बघा टाका. काय नाही करणार चावणार नाही ते. जिवंत आहे ते? नाही नाही ना. नाही जिवंत. 200ची आहे. मच्छी मार्केटमध्ये मांजरं दिसतील. इथं नाही. हा डोकी नको आहे. नको आहे. हा देते जे सकाळ तुला बोलेल. हे दाखवा आम्हाला पूर्ण. ते बघितलं होतं का काजल पहिले? हां आर्टिफिशियल वाटतं ते. माराय मुले काय म्हणतात ते? काय म्हणतात? म्हारई. हा हे छोटे तर हे कसे तो मोठेवाले? 12 100ला एक डझन. दाखवा बघूया. तुला पण दाखवते. हां थँक्यू. ते बनवताना पण थोडाच लागणार ना? नाही बारीक कापायचं. वाफ द्यायच्या. यात तुला फोडून दाखवते. वाफ द्यायची. हे बघ केवढं मोती पण गावता. मोती पण असतो? मोती पण गावता. मग मोती कितीला असतो तो? छान आयटम आहे. एक काम करा द्या 2 वाटे द्या मला. 2 देव. हां द्या ते काजल हे हेल्दी आहे. मी परत मिळत नाही ना. मग लास्ट टाइम पण आपण बघितले नव्हते हे वाले. 2 वाटे होय पडले हातात. वाटे आणि हा वरचा एक. हे बघा आम्ही शॉपिंग घेतली. हे माझ्यासाठी घेतलं आहे मी. मला खायचे होते. हे वेगळा आयटम आहे काहीतरी. हां काय म्हणतात त्याला? मारे आपलं ते कापून ना मग फ्रायसारखे आपण जसे मुलं करतो तसं. चिल्ल्यासारखे करायचं. ऐकलं का? रसा पण होता छान. आमचे माकुल थालीला आम्हाला माकुल पण मिळाले बघा. एक उचला तो. एक उचला. हां मस्त आहे. द्या आणि व्हरायटी आहे यांच्यामध्ये. झालं आपलं काम आहे ना. आणि पापलेट पापलेट नाही बघा. फिश मार्केटला आहे रेट विचार. हो मला पापलेट मला आणि माझ्या कस्टमरला पापलेटचा रेट सांगा. कशी किलो आहे?
1400 रुपये किलो आहे. बघा पापलेट केवढे महाग झाले बघा 1400. हे दोन कसे पडतात भाव काय? 700 रुपये अर्धा किलो आहे. 700. एक किलोला 4. आणि मग माझी थाली 350 परवडणार का मला? नाही ना. नाही परवडणार. बघा पापलेट केवढं मग मच्छीच महाग झाले आहेत. सध्या मच्छीच नाही कमी आहे मच्छी. झाले का शॉपिंग आता? हो 5-6 प्रकार घेतले आहेत. आता तुम्हाला घरी जाऊन दाखवू. आता ह्याच्यानंतर आम्हाला डीमार्टला जायचं. हो चला. तिकडे बघा आपण मारुती मंदिरला आलोय. इकडे येऊन गेलो ना काजल आपण. हो फोटो पण काढलेले त्यांच्यासोबत मावळ्यांसोबत वगैरे. राहिलं काय? झालं. एक मोठी बघ बॅग. अरे बापरे नाही हो, थांबा आपण 2-2 हे करून उचललात ना तर. ताई तुम्ही घ्या ती पिशवी घ्या. हा फक्त बस 2 पकडायला लागतील. अरे वा. किती सामान आणलंय पुरं डिमांड उचलून आणलंय वाटतं. हो हे कमी नको पडायला ना. आता आपले गेस्ट येतील सर्व गेस्ट येत राहतात ना मग सारखं धावपल करायला नको. खड्ड्यात जा. आणि त्यासोबतच हे सर्व मच्छी आहे सर्व फिश आहे. हे बघ खड्ड्यात जा. दाखवला तिला. दाखवला. टी शर्टवर लिहिलं तिच्या. खड्ड्यात जा. आपले गेस्ट आता 1 तासात येतील. मी अशी उभी राहणार ज्यांना मला बोलायचं ते असं. आणि इथे बघा नेहमीप्रमाणे सोलकढी बनते ना. इथे सोलकढी. आणि इथे आपण किती प्रकारचे मासे आणलेत बघा. आता इकडे आपल्याकडे कोलंबी आहे, बोंबील आणले आहेत, आपले जी सुरमई मिळाली ती आणली, आणि हे बांगडे आहेत बरोबर. त्यासोबतच इकडे हे काय आहेत, त्याला काय म्हणतात, माकुळ. एवढे सर्व मासे आहेत सर्व खायला. आणि ते हे कसले लाडू बांधलेत आपण. हे लाडू नाही माहिती आहे मला. ते सोलकडीचे लाडू. इकडे सर्व तयारी होते. आणि त्यासोबत आता तुम्हाला मासे दाखवणे आणलेले. आता तुम्हाला डीमार्टची शॉपिंग मी दाखवतो. किती काय आणले, सर्व लागणाऱ्या वस्तू आणल्यात. नारळ असे एक उचलून आणले, 14 आणले. आणि 21 रुपयाला एक पडतं बघ. ठीक आहे, म्हणजे आपल्याला नारळ लागतात ना. लास्ट टाइम आणले होते ते संपले ना. आता आपल्याकडे घरी किती आहेत? एक पण नाही ना. चला मोठे पिशवी तुम्हाला एक्सप्लेन करूया. पहिली ती पिशवी काय काजल, ते गहू आहेत. नंतर हे तांदूळ, ते ज्वारी, हे पोहे, साखर, बासमती राईसाठी, साबुदाणे झाले. त्यानंतर आता इकडे आपण तेलाच्या पिशवी साईडला करूया. जशी एक तेलाची पिशवी, ते बघा 4 आणल्यात. ही 2 तेलाची पिशवी, 3, 4. म्हणजे बघा आपण थालीमध्ये हे सर्व पण असं लागतं सर्व व्यवस्थित. हां, आता दहीचे पॅकेट आणले आहेत असे एमर्जन्सीसाठी. घरी तर लावूच आपण, पण 2 पिशवी म्हणजे चहासाठी दूध लागतोच. आणि 2 प्रकारच्या डाळी, चहा पावडर, अमूल बटर. त्यानंतर हे 2 माउथ फ्रेशनर लागतात ना आपल्या गॅसला. एक आणलं होतं ते संपलं बघा मी पूर्ण. तर 2 आणलेत अजून. भांडीचे साबण. विद्याताई भांडीचे साबण आणले का? 3 वेळा आठवण करून दिली. हे मीठ, हे कोलगेट, शेंगदाणे, हळद, गुळ आणलाय एक्स्ट्रा आणून ठेवलंय. आणि हे आपलं हे ऑल आउट वरती गुड नाईट समजा संपलं तर कधी रिफिल पॅकेट आणून ठेवलेलं आहे. आणि मालवणी फिश मसाला. हां, आणि हे डेट्स आणलेत असे मम्मी आपल्याला सर्वांना खायला. आणि बुबूसाठी बिस्किट, हां, बेसन आणले, टिश्यूज आणलेत, अगरबत्ती आणली आहे,
आणि मोस्ट इम्पॉर्टंट क्लिप्स. वरती कपडे सुकवायला क्लिप्स नव्हते आमच्याकडे, तर क्लिप्स आणलेत. आता म्हणजे चालली होऊन जाते ना. आणि हे वरती रूम वरच्या बाथरूमसाठी ना. वॉशरूममध्ये ठेवायला. हम्म. हे टोप आणि हे टोप आणलेत. कढई मोस्ट रिक्वायर्ड. आणि हे पण पापडा वगैरे साठी. पापड करायला. हो. आणि ते एनर्जी ड्रिंक असेच आणून ठेवले. ORS चे. तर अशी शॉपिंग बघा. फिश शॉपिंग सोबत आम्ही डीमार्टची शॉपिंग सुद्धा केली की काहीच कमी नाही पडला पाहिजे, बरोबर. तर आणि या एवढी सगळ्या शॉपिंग मध्ये मोस्ट इम्पॉर्टंट थिंग जे नारळ, ज्याच्याशिवाय जेवण होऊ शकत नाही. नारळ आणले, डझनभर नारळ आणले. हां, पूर्ण नारळ आणले. तर अशी शॉर्ट आणि सिंपल. आम्हाला आमचा बिल खूप छोटा बिल आहे. हे पण गाव केला. होय बघा, हे बिल तेवढं झालं ते ना मी बोलणार, पण बघा आणलं एवढं सामान. मज्जा आता 2 दिवस खेळायला. आमचे जे नवीन गेस्ट आले ते 2 मुलं आहेत ना, त्यांना छोटी छोटी. आणि असे पण गेस्ट आहे त्यांच्याकडे छोटासा बाबू आहे, बाळ आहे. मला खूप आवडतं. त्यांनी पण या. ते आले की मग काजल कन्सेशन देणार ना. काजल हा. बाबू मग माझ्या इथेच असणार, इथे खाली या घरात असणार. आणि मग तुम्ही जेवण बनवायला खाली या. हा. इकडे बघा गरम गरम मच्छीचा सार मच्छीचा सार. मच्छी फ्राय करायला घेतली नाही ना. आता घेते. ओके. आणि ते गरम गरम भाकरी पण तुम्हाला सर्व होणार इकडे. आम्ही आता जेव्हा पण थाली सर्व करतो तर सुरुवातीला बघा आम्ही सॅलड प्लेस करतो. आणि सोलकढीसाठी म्हणजे अशी वस्तू आम्ही थालीमध्ये पहिले ठेवतो जे थंड नाही होणार. बघा इकडे हे सर्व रेडी आहे, तरी आम्ही नंतर प्लेस करणार आहे. हे रेडी आहे. आता इकडे मच्छी फ्राय होते आहे आणि त्यासोबतच गरम गरम भाकरी पण तिकडे बनते. आणि इकडे सोलकढी पण रेडी आहे बघा. आणि इकडे आपल्याला जे ताटांमध्ये भाताची प्लेट लागणार आहे ते इकडे सर्व होतं. हे पुसलेत ना का? पुसायचे काय पुसलेत ना. तर बघा हे ताटामध्ये असं सर्व. आणि नंतरच वाढला जाणार कारण गरम गरम सर्व झालं पाहिजे व्यवस्थित. येस येस बरोबर. बघा मुलाचा आवाज आला का वरतून. आता हे सर्व फिल केल्यावर तुम्हाला मी दाखवू. असं मध्ये इथे असं इथे बघा आमचे भात पण सर्व झालेला आहे. एकदम गरम गरम भात सर्व झालेला आहे. ठीक आहे. इकडे इकडे बोंबील आधी मला ठेवू दे. ओके. हां, मला बोंबील ठेवू दे आधी. ठेवता ठेवू. असा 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 कसं पण ठेव. भाताची प्लेट काढ, मला तसं ठेवायला नाही होणार. तू ठेव अशी ठेव. हे काढू काढा ठेवा. बापरे ते उतरलं ते तिकडे पडलं असतं. आता हे घे बाबा, हे घे काय ते हे ठेव खाली. थांबा थांबा उचलू नका थांबा. हे वेळ उचल. थांबा आता बघ. ओके बघा बोंबीलला एकदम केअरफुली ठेवायला लागतात ना. वा वा वा, छान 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 छान. हे तर एक माझा फ्राय झालेला आहे बरोबर. ओके बस आता ते प्लेस झालं त्याला हलवायचंच नाही. काय माहिती का ते फाटते. हां मग ते असं छान नाही वाटत ताट. आता तिकडे सुरमई प्लेस होणार आहे आणि त्यासोबत आपली थाली बघ कशी दिसते एकदम. हां भाकरी ठेवली की झाली. भाकरी झाली आहे. वा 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 क्या बात आहे. भाकरी गरम गरम प्लेस करायची इकडे. ओके जरा आपण साईडला ठेवूया कारण इकडे मच्छी ठेवायची नाही का साईडला. अजून एक मच्छी आहे, 2 मच्छी ठेवायचे ना. ते वेगळेच ठेवू आपल्या. चला आता ताटामध्ये जिकडे जागा दिसते तिकडे ठेवा. आज परत सुरमईचा रेट 1100 रुपये होता. 1100-1200 नाही. हां बरोबर इथे ठेव. तिथे नको ठेव. वेगळी ठेव ना. ही जागा आहे ना इकडे. हां ती एकदम बघा चरचरते हात भाजेल. ती तिथे ठेवली पाहिजे व्यवस्थित. ओके तर आपली थाली झाली. हो मीठ माउथ फ्रेशनर सर्व घेतलेलं आहे. आता ह्याला झाकायचं आपल्याला आणि वरती न्यायचं. ठीक आहे जाऊया. आमचं तुम्हाला शेड्यूल दाखवतो कसं होतं. आता वरतून परत ऑर्डर आली आहे 2 भाकरी आणि काय काय ऐकला मम्मी तू. सुरमई मच्छी 2 पीस सुरमई आणि 2 पीस बोंबील. म्हणजे टोटल 4 पीस आपले आहेत. म्हणून आम्ही बघा साईडला असं ठेवलंच होतं व्यवस्थित कारण आपल्याला माहिती की लागू शकतं बरोबर. हां आणि हे बघा अजून फ्राय नाही केलं म्हणजे ऑर्डर असेल तरच. आणि इकडे गरम गरम भाकऱ्या पण बनतात आहेत. आणि त्यासोबतच सकाळी काजल डिपार्टमेंट हँडल करते तर आता काजलची सुट्टी पिरियड आहे है ना. बाय बाय. आता काजल रेस्ट करणार 2-3 तास. 1 तास तरी जरा पडेल ती व्यवस्थित म्हणजे तिला रात्री पण एनर्जी येईल बरोबर. आता आमच्या तिघांची 4घांची ड्युटी आहे.
करते काजल, पण आता तर आम्ही तिला भागवतो इकडनं. आणि हे बघा आवडल्या मी त्यांना फिश. मेन म्हणजे बोंबील फ्राय करणं टास्क आहे ना. हे गेले बोंबील आणि हे गेले सुरमई. हलक्या हाताने ते करावे लागतात ना. हो बरोबर. आता हे परत रेडी झाल्यावर आम्ही तुम्हाला दाखवू. तर इकडे बघा हे एक्स्ट्रामध्ये त्यांना लागणारे आहेत. हे सुरमईचे 2 पीस त्यांना एक्स्ट्रा लागणार आहेत. आणि वा वा छान. आणि त्यासोबतच बोंबील. मला तुम्ही चूज करायला सांगितलं सुरमई का बोंबील, तर मी बोंबील खाणार. मस्त झाले ना. वा वा छान छान. आता याला झाकून आम्ही वरती नेतो. तर आम्ही दोघं बघा वरती जाऊन आलो. आता मी तुम्हाला परत सांगतो की एक्स्ट्रा काय पाहिजे. मम्मी ऐकतेस का? एक भाकरी अजून, सोलकढी आणि रस्याची वाटी एक. ओके, एक भाकरी तर होईल आपली. सोलकढी आपण देऊया. सोलकढी ह्याच्यात दिली होती ना आपण. सोलकढी आपण ह्याच्यात दिली होती राईट. आणि काय बोलले ते, भाकरी सोलकढी आणि कालवण सार पाहिजे. सारसाठी आपण ते वाटी घेतली होती बरोबर. आता इकडे बघा हे परत एक्स्ट्रा चाललंय. भाकरी एक, म्हणजे जसं गरम गरम माणूस असेल तर कसं पटापट खातो ना. आता एक पण भाकरी संपणार नाही. ओके, इथे बघा काम काय संपत नाही. इथे आता हे सिलेंडर आहे ना खाली झालंय, त्याला भरून टाकलंय. व्यवस्थित राहिलं का? तो बघा पाय खाली एकदम व्यवस्थित राहत आहे. आता हा खाली आहे. नंबरने बुकिंग केलं तर त्याला अजून 3-4 दिवस लागतील. पण आपल्याकडे टाइम नाही ना. बस म्हणून आपण रिफिल करून आणतोय ना लगेच आता. मस्त आहे ना. मस्त एकदम. प्रेझेंटेशन झालं. तू करायला काय आली होती? पाणीपुरी खायला का काय करायला आली? सिलेंडर घ्यायला ना. सिलेंडर रिफिल करायला आलोय. बाजूला पाणीचा स्टॉल दिसला. हां, किती लिहिलं आहे बघ याच्यावरती. किती लिहिलाय? हा छोटा आहे, तो जरा मोठा आहे. 4 kg आहे. कुठे लिहिलाय? तर आता बघा आम्ही पोचलो आणि इकडे एक सिलेंडर आहे आणि तिकडे काजलच्या हातात सिलेंडर. काजल सिलेंडर दाखव. इथे बघा सिलेंडर आलेले. ठेव इकडे. ही पण आली बघ. बघ काय आलं, बघ काय आला. अरे चल तू पडशील. तर तुम्हाला बघा आता मी या सिलेंडरबद्दल इन्फॉर्मेशन देऊया. म्हणजे समजा कधी तुम्हाला पुढे मागे कधी लागला घरच्या कामासाठी. हात फिरव पहिला. हा हो शानी आहे ना तू. तू कोणती भाषा बोलते? ठीक आहे. आता बघा इकडे आणि हे पण दोघं बघा. ठीक आहे चला. आता इथे बघा या सिलेंडरची साईज बघा. या सिलेंडरची साईज बघा. हे आपले पेपर असेल तर 1160 रुपये घेतात भरायला बरोबर. ऑफिशियली आपण तो भरला जातो ना. 1160. आणि हा 4 kgचा आहे. ह्याला भरायला घेतात 440 रुपये. म्हणजे जर तुमच्याकडे असेल तर. आणि हा मी न्यू घेतलेला आहे. तर तुम्ही आता मला विचाराल की न्यू कितीला पडला. न्यू भरलेला मी घेतलेला आहे आणि हा मला पडलेला आहे 1700 रुपयाला. 1700 रुपीजला भरून. आपल्याला कसं बसून भाकरी बिकरी करायला बरं ना. चपात्या करायला. आणि समजा आता हा तरी तो काय बोलला 250 चपात्या तुम्ही करू शकता याच्यावरती. एवढा म्हणजे हाय. जर हा संपतोय तर ह्याला रिफिल करायचे होणार 440 रुपये. तिकडे न्यायचं, रिफिल करायचं, परत आणायचं.
म्हणजे इन्फॉर्मेशन का दिली का समजा तुम्हाला पुढे मागे लागलं, कारण आम्हाला तर आता लागतंय, कारण ती शेगडी कमी पडते ना, दोनच त्यासोबतच ह्याच्यावरती आपण आता एकदम फटाफट गरम गरम सर्व करू शकतो सर्वांना. हां, आणि आपले जे गेस्ट आले आहेत आता, परत न्यू गेस्ट आलेत आज, पण ते फिरायला गेलेत आता संध्याकाळचे, मांडवी बीचवर गेले असतील मला असं वाटतं ना, बीचवरती. तर अशा प्रकारे आता नवीन मेंबर आमच्या घरी ॲड झालेला आहे. ह्याचं नाव काय ठेवायचं? हा मोठू सिलेंडर, तो छोटू सिलेंडर. हा छोटू है ना, छोटू वर घे करायला असं बोलायचं, छोटू वर घे करायला, छोटू वर घे चपात्या करायला असं. तर इथे बघा आता रात्रीच्या डिनरमध्ये आपल्याला इकडे कोळंबी बिर्याणी दिसणार आहे, कशी बनतात ती. भात घेतला शिजवून, हम्म. भातामध्ये माहिती आहे ना पाणी ठेवायचं, कडा मसाला टाकायचा, तसं काढून घ्यायचं तसं मग. सगळं भात शिजवून 80% भात शिजवून घ्यायचा. आणि मग इकडे कोळंबी कुठे आहे? किंवा कोलंबी इकडे मॅरिनेट करून ठेवली आहे, अरे वा. लिंबू आणि आलं लसूणची पेस्ट लावून मॅरिनेट करून ठेवली आहे. आणि इकडे आमचा घरातला स्पेशल चिकन मसाला टाकून इकडे चिकन फ्राय होणार आहे व्यवस्थित, चिकन बरोबर? फ्राय होणार आहे, ते पण मॅरिनेट करून ठेवलं आहे. ओके. ठीक आहे, अशा कांदा प्रकारे तळून पण घेतलाय, कांदा सुका लागतो ना तळलेला. बरेचशा करून घेतलाय ना. हम्म. ओके. मच्छी फ्राय करताना आणि कोलंबी बिर्याणीमध्ये कोलंबी जाताना बघण्यात ना खूप मजा आहे. दाखव, ही आपली कोलंबी, ही आपली एकदम छोटीवाली पण नाही आणि टायगर पण नाही, ही मीडियम साईज घेतलेली आहे. आता ग्रेव्ही तरी दाखव. ग्रेव्ही तर काय लांबूनच एकदम आणि जवळून पण बापरे, काय बात आहे, मस्त. कुठल्यात कोलंबी गेलेली आहे. आता ह्याच्यात पण कोलंबी आपल्याला प्रॉपरली शिजवली पाहिजे ना, व्यवस्थित शिजली पाहिजे ना ती. आणि आता चांगली शिजवायची पहिली. तर इकडे बघा मम्मीची बिर्याणी रेसिपी चालू आहे, पण बिर्याणीला आपण आता स्पेशल बिर्याणी बनवणार आहे. प्रॉन्स बिर्याणी तर आहेच, पण त्यासोबत मटक्यामध्ये आपण त्याला दम देऊया आणि त्यासोबतच त्याला अजून जर स्पेशल बनवूया ना आपण, तर कशाने माहिती काय, जरा त्याला कोळशाची वाफ देऊया आपण. वा वा वा, इकडे बघू शकता तुम्ही, वा वा वा, मस्त ना, एकदम थिक थिक. आणि ह्याची आपण लेअर देऊया मम्मी, अशी डबल ट्रिपल लेअर देऊया. आता मला ग्रेव्ही मी बास करते, कारण लेअर द्यायची आणि परत मुरवायला ठेवायचं आहे ना. बरोबर. ग्रेव्ही सुकवली तर मग मुरणार कसा. आता इथे बघा, आता लेअर द्यायची बोलतोय ना पप्पू, मग जरा ग्रेव्ही मी अर्धी काढून ठेवली आहे आणि अर्धी कढईमध्ये ठेवली आहे. आता थोडा अर्धा भात टाकते. ओके, ही फर्स्ट लेअर झाली ना अशी. हा, अर्धा टाकला. म्हणजे किती स्पेशल बिर्याणी झाली ही. आज माझी माणसं माझ्यासाठी आलीत ना, घरी बघायला येतात ना मला भेटायला. हो, एकदम खुश. तर इकडे झालं आणि त्याच्यावरती आता ग्रेव्ही ना. ग्रेव्ही बाबा, ती ग्रेव्ही एवढी थिक आहे ना. ओके, वा वा वा. आणि त्याच्यावरती आणि आता कोलंबी कशी चिकन सारखी दिसण्यात नाहीये भातात. हो आता दिसले. कोलंबी जास्त आहे, भात कमी आहे, तरी पण कोलंबी कशी बारकी होते ना ती हलते. आता याच्यावरती भात टाकते परत. प्रॉन्स बिर्याणी एकदा फायनल टच. आपल्या बरिष्ठ म्हणजे फ्राईड ऑनियन पण टाकलेलं आहे आणि त्यासोबतच आपली कोथिंबीर वरतून टाकलेली आहे. तर दिसायला बघा किती सुंदर वाटते आणि तो सुगंध येतो आणि एकदम टिपिकल आता गॅस कोकणी एकदम बारीक स्टाईल. करायचा, एकदम बारीक करायचा, नाहीतर तव्यावर ठेवायची कढई आणि चांगला दम लावून घ्यायचा. पण गॅस बंद आहे ना आता. गॅस बंद आहे, मी आधी गॅस बंद केलाय, तर त्याच्यावरती मी झाकण ठेवते. ते बघा, आता आपला जो चिकन फ्राय आहे, सर्वात जास्त इम्पॉर्टंट जे बघायचं तुम्ही, लेग पीस बघा एवढा मोठा आहे तो. एवढा मोठा लेग पीस आहे, एवढा खूप मोठा आहे. किती सुंदर प्रकारे फ्राय होतो बघा, मस्त वाटतं ना. तिथे लेग पीसची परिस्थिती कठीण आहे, कारण एवढा मोठा जो लेग पीस आहे ना, फिरवायला कठीण आहे. हां, बापरे. जम्बो साईज मी आणलाय, दोनच. आपले कसे 2 गेस्ट आहेत ना, त्यांच्यासाठी 2 जम्बो साईज आणलेले. तो देवी और सज्जनों, पेश किया है आपके सामने हमारा एक अजीब नमुना. आमची रेसिपी बघा आज काय दिसते. वा वा वा, क्या बात आहे. तो बघ मम्मी, प्लेट पण कमी पडते काजल, त्या लेग पीसला प्लेट पण कमी पडते. ते एवढा मोठा लेग पीस आहे एकदम, म्हणजे बघूनच आणलाय मी व्यवस्थित, कारण एक एक सर्व करायचं म्हणजे व्यवस्थित वाटला पाहिजे ना ते. ओके, सफिशियंट, एकदम मस्त वाटते. आणि इकडे तुम्हाला दिसू शकते एक गॅस, बरोबर, एक एक पीस हे आपला ॲड ऑन जसं आपण देतो तसं. येस, परफेक्ट. त्यासोबत इकडे बिर्याणी दिसते
आपली एकदम गरम गरम बिर्याणी आहे, जराशी ह्याच्यातच दम दिलेली आहे. आणि इकडे सोलकढीसुद्धा आपण दिलेली आहे. आणि आता इकडे कांदा सॅलड आणि काकडीचे काप बघा एकदम व्यवस्थित दिलेले आहेत. तर अशा प्रकारे आपली ही सुद्धा थाली रेडी झालेली आहे. ह्याला म्हणतात आपली कोलंबी बिर्याणी थाली, बरोबर. छान वाटते ना एकदम मस्त. तू काय करतो? आता त्याने एक्स्ट्रा चिकन लागलाय ना. हा एवढं चिकन आवडलं ना, का नाही आवडणार चिकन, हे बघ कसं वाटतंय. हा तर एक्स्ट्रा चिकन. आणि इकडे बघा किती उरलेलं आहे. संपला. हां संपलेला आहे, विषय संपलेला आहे. आणि मग सर्व. आणि ते बघा काजल काय करते आता, पापड. पापड फ्राय. आमचं आपलं जेवण व्हेज आहे ना. व्हेज. ओके. तरी आता वरती जाईल. आणि पाण्याचे ग्लासच पाहिजे. त्यांना अजून भात लागेल का विचार. नाही भात नको आहे, बिर्याणी आणि त्यांना हे आवडलं. ते भात आणि म्हणजे बिर्याणी. हो आता त्यांना फक्त पाण्याचे एम्प्टी ग्लासच हवेत. हा